चेन्नई राज्य कंबोडियातील सर्वप्रथम प्रस्थापित झालेल्या राज्याचे नाव चेनला होते. तेथील लोक खेम्र वंशाचे होते. दुसरा जयवर्मन हा चेनला राज्याचा संस्थापक होता. त्याच्या राजधानीचे नाव हरिहरालय होते. चेनला राज्याच्या राजाने पुढील 500 वर्ष राज्य केले. व्हिएतनाम ते म्यानमार आणि उत्तरेला चीनपर्यंत साम्राज्य विस्तार केला. ओंकारवट विष्णू मंदिर कंबोडियातील चेन्नई राज्याच्या दुसऱ्या सूर्यवर्मनने यशोधरपूर या आपल्या राज्याच्या राजधानीत 11व्या शतकात ओंकारवट हे विष्णू मंदिर बांधले. या मंदिराचे क्षेत्रफळ सुमारे 500 एकर म्हणजेच 200 चौरस किलोमीटर इतके आहे. मुख्य प्रवेशद्वार पश्चिमेला असून मंदिराभोवती 200 मीटर रुंदीचा खंदक आहे. मंदिरातील कोरीव शिल्पामध्ये आग्नेयेकडील भिंतीवर असलेले समुद्र मंथनाचे शिल्प प्रसिद्ध आहे. चंपाच्या राजाने ओंकारवटवर हल्ला करून या मंदिराचे बौद्ध मंदिरात रूपांतर केले. मजबहित राज्य 13व्या शतकामध्ये पूर्व जावामध्ये मजबहित राज्य उदयास आले. भारतीय संस्कृतीचा प्रभाव असलेले हे शेवटचे राज्य होते. विजय हा या राज्याचा संस्थापक होता. याने कबुलाई खानाला जावामधून हकलून दिले. इंडोनेशियातील जावा, बाली आणि इतर काही बेटांवर आपले वर्चस्व प्रस्थापित करून मजबहित राज्याचे साम्राज्यात रूपांतर केले. 16व्या शतकात इंडोनेशियात उदयास आलेल्या इस्लामिक राज्यामुळे मजबहित राज्य संपुष्टात आले. चंपा राज्य व्हिएतनामच्या किनारी प्रदेशात चंपा हे प्राचीन राज्य होते. चंपा म्हणजे चामवंशीय लोकांचे राज्य. विजय हे शहर चंपाची राजधानी होती. तेथील इतर शहरांची नावे इंद्रपूर, अमरावती, कोठार, पंढरपूर अशी होती. आज जसं की पंढरपूर, इंद्रपूर आपण जे पुण्याकडची शहरं बघतो तशीच ही नावं त्या काळातील चंपामध्ये होती. या राज्यात अनेक ठिकाणी ब्राह्मी लिपीत कोरलेले संस्कृत शिलालेख मिळतात. या शिलालेखात तेथील राजे व राण्या यांची नावे आणि त्यांनी बांधलेल्या हिंदू मंदिरांच्या विशेषतः शिव मंदिरांचे उल्लेख सापडतात. त्याचबरोबर लागडी बुद्ध मूर्तीही मिळालेल्या आहेत. इसवी सनाच्या 4थ्या आणि 14व्या शतकात या चंपा राज्यातील शैव मंदिरे माईसाण दरीमध्ये बांधलेली गेली. त्यातील भद्रेश्वराचं मंदिर प्रसिद्ध आहे. संकल्पना स्पष्ट करा. संकल्पना चित्र वेगळे आहेत. संकल्पना ह्या टिपांसारखीच, परंतु आपण टिपांमध्ये माहिती पूर्ण घेतो. त्याच्यामध्ये थोडक्यामध्ये माहिती सांगितलेली आहे आणि त्याच्यामध्ये संकल्पना पहिली आपण पाहणार आहोत ती म्हणजे वायांग. वायांग म्हणजे आपल्याकडे जसं की नृत्य नाट्यालाही वायांग असं म्हटलं जातं त्या इंडोनेशियामध्ये. आणि आपल्याकडे जी राजस्थानमध्ये कठपुतली हा खेळ घेतला जातो. लाकडी पाहुल्यांपासून हा खेळ दर्शवला जातो. त्याच्यात रामायण महाभारताचे विविध प्रसंग किंवा रामायण महाभारताच्या कथा, रामलीला किंवा त्या ठिकाणी ज्या आहेत त्या दाखवल्या जातात. त्याचप्रमाणे इंडोनेशियामध्ये त्याचप्रमाणे जे आहेत ह्या नाट्यकृतीचा खेळ किंवा छायानाट्याचा खेळ जो आहे त्याला वायांग असं म्हटलं जातं. तर आपण बघूया ते वायांग हा इंडोनेशियातील छायानाट्याचा खेळ आहे. हा खेळ विशिष्ट पद्धतीने बनवण्यात आलेल्या कातडी किंवा लाकडी पुतळ्यांचा वापर करून केला जातो. त्यात रामायण व महाभारतातील कथा सादर केल्या जातात. कलावंतांकडून रंगमंचावर सादर केल्या जाणाऱ्या नृत्य नाट्यालाही वायांग म्हणतात. रारा जोग्राक इंडोनेशियात प्राबनन येथे मतराम राजा दक्ष याने बांधलेल्या शिव मंदिरास स्थानिक लोक रारा जोग्राक असे म्हणतात. त्यातील दुर्गा देवीच्या मूर्तीला स्थानिक लोक रारा जोग्राक असे म्हणतात. मलायू आजच्या मलेशियाचा उल्लेख प्राचीन चीनच्या दरबारी दप्तरात मलायू असा करण्यात आलेला आहे. भारतातील वायुपुराणात त्याचा मलय द्वीप असा उल्लेख करण्यात आलेला आहे. तंजावर येथील बृहदीश्वरा मंदिरात त्याचा मल्लेयूर असा उल्लेख आहे. त्यालमीने त्याचा उल्लेख मलेयू कोलान आणि गोल्डन कोर्सनीज सुवर्णद्वीप असा केला आहे. पुढील विधाने सकारान स्पष्ट करा. सम्राट अशोकाने आपला पुत्र महेंद्र व कन्या संघमित्रा यांना श्रीलंकेत पाठवले. कलिंगच्या महासंहारानंतर सम्राट अशोकाने धम्म विजयाचा संकल्प पूर्ण केल्यानंतर बौद्ध संघाची स्थापना केली. भारताबाहेर बौद्ध धर्माचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी त्याने भिक्खू व भिक्खुणींना पाठविले. श्रीलंकेत बौद्ध धर्माचा प्रसार करण्यासाठी प्रथम थेर महेंद्र आणि कालांतराने थेरी संघमित्रा हिला पाठविले. अशा प्रकारे बौद्ध धर्माचा प्रसार करण्यासाठी सम्राट अशोकाने आपला पुत्र व कन्या संघमित्रा यांना श्रीलंकेत पाठविले.
भारतीय संस्कृतीचा आग्नेय आशियात प्रसार झाला. आग्नेय आशियातील देशांशी भारताचे व्यापारी संबंध इसवी सन पूर्व पहिल्या शतकापासून सुरू झाले. व्यापाराबरोबर धर्मगुरू, पुरोहित, भिक्खू आणि राजघराण्यातील महत्वाकांक्षी व्यक्ती आग्नेय आशियात गेल्या. अशा प्रकारे या भारतीयांमार्फत भारतीय संस्कृतीचा आग्नेय आशियात प्रसार झाला. पुढील मुद्द्यांच्या आधारे सविस्तर उत्तर लिहा. भारत श्रीलंका यांच्यातील सांस्कृतिक संबंधाचा आढावा घ्या. ऐतिहासिक साधने, सम्राट अशोकाचा कालखंड, बौद्ध सांस्कृतिक ठिकाणे. ऐतिहासिक साधने. भारत आणि श्रीलंका यांचा इतिहास हा प्राचीन काळापासून एकमेकांशी निगडीत आहे. दीपवंश, महावंश, चुल्लवंश या 3 ग्रंथांत बुद्धपूर्व आणि बुद्धोत्तर कालखंडातील परस्पर संबंध, घडलेल्या ऐतिहासिक घटना आणि श्रीलंकेतील राजवंश याची माहिती मिळते. या ग्रंथांना वंशग्रंथ असेही म्हटले जाते. सम्राट अशोकाचा कालखंड. सम्राट अशोकाने बौद्ध धर्माचा श्रीलंकेत प्रसार करण्यासाठी पाठवलेल्या राजपुत्र थेर महेंद्र आणि याने अनुराधपूर येथील मिहिंथलेत त्यांचे आगमन झाले. त्याने श्रीलंकेचा राजा देवनाम प्रियतिस्स यास बौद्ध धर्माची दीक्षा दिली. राजा तिस्स याच्या धाकट्या भावाची पत्नी अनुला हिनेही भिक्खुणी होण्याची इच्छा व्यक्त केल्यानंतर थेर महेंद्र याने त्यांची बहीण थेरी संघमित्ता हिला भारतातून बोलावून घेतले. थेरी संघमित्ताने भारतातून श्रीलंकेत येताना बोधी वृक्षाची एक फांदी आणि बुद्धचे काही अवशेष आणले. अनुला थेरी संघमित्राने बौद्ध धर्माची दीक्षा दिली. अनुला ही भिक्खुणी झालेली श्रीलंकेतील पहिली स्त्री होती. बौद्ध सांस्कृतिक ठिकाणे. थेर महेंद्र आणि थेरी संघमित्ता यांच्या अनुराधपूर जवळच्या मिहिंथले येथील वास्तव्यामुळे बौद्ध धर्म श्रीलंकेत रुजला व वाढला. मिहिंथले येथे कंकटचेतीय हा प्राचीन स्तूप आहे. मिहिंथले येथे कंकटचेतीय हा प्राचीन स्तूप आहे. थेर महेंद्रांच्या अस्थींवर उभारलेला अंबरस्थल दगाबा हा स्तूप मिहिंथले येथे आहे. भगवान बुद्धांच्या अस्थीवरचा थुपाराम स्तूप अनुराधपूर येथे आहे. पोल्लनरुवा येथे बुद्धांच्या अस्थीची पुनर्स्थापना करून तेथे बुद्ध मंदिर बांधण्यात आले. दंबुल आणि सिगिरिया येथे बौद्ध लेणी व भिंतचित्रे जागतिक सांस्कृतिक ठेवा आहेत.